गोवा मराठी अकादमी 10 आणि 11 डिसेंबराक महामराठी साहित्य संमेलन मोरजे पेडणे हांगासर घडून हाडटा। या संमेलनाक वेगवेगळ्यो सांस्कृतिक कार्यावळी जातल्यो। RDX गुवाहाटी मोरजेच्यान विलास आरोलकार। आमच्या महाविद्यालयातील जे विद्यार्थी आहेत ते कविता, नाट्य, संगीत, नृत्य अशा प्रकारच्या विविध रंगी कार्यक्रमाचं सादरीकरण करणार असून त्यानंतर आयुष्यावर बोलू काही हा जो सगळ्या गोव्यात आणि महाराष्ट्रात गाजलेला कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमात सहभागी होणारे कवी संदीप खरे यांची प्रकट मुलाखत दैनिक नवप्रभाचे संपादक परेश प्रभू हे घेणार आहेत। संपूर्ण गोमंतकातले प्रतिनिधी या ठिकाणी येतील। काणकोणपासून पेडण्यापर्यंत किंवा आपण ज्याला आपण लोलियेपासून पालियेपर्यंत म्हणतो, तर इथला उपस्थित राहिलेला प्रतिनिधी ज्यावेळी तो घरी जाईल, हे संमेलन संपल्यानंतर त्यावेळी अत्यंत तृप्त अशा मनाने तो घरी जाईल याची काळजी आम्ही अवश्य घेऊ। त्या दृष्टीने प्रयत्नशील आम्ही आहोत। सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभतं आहे आणि गोमंतक मराठी अकादमीचे सदस्य आहेत, अन्य कार्यकर्ते आहेत आपल्या राज्यस्तरावरचे, आणि त्याशिवाय प्रत्येक तालुका प्रभाग ज्या समिती आहेत त्या समित्याचे कार्यकर्तेसुद्धा यामध्ये सहभागी आहेत। खरंच आम्ही आमचं मोरजेवासियाचं भाग्य समजतो, कारण असा मोठा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमासाठी मराठी अकादमीनं गोवा मराठी अकादमीनं श्रीदेवी मोरजाई संस्थांची निवड केल्याबद्दल खरं तर मी त्यांचा आभारी आहे, आणि आम्हाला एक संधी दिल्याबद्दल की ह्या परिसराचा परिचय, खरं म्हणजे मोरजी आणि मोरजाईचं जे एकूण जो परिसर आहे तो जगाच्या नकाशावर आहे, आणि अशा परिसरात हा पहिला जो याचा अकादमीचा कार्यक्रम आहे तो आपल्या मोरजी गावात आणि श्रीदेवी मोरजाईच्या प्रांगणात होतो आहे, हे आमचं आम्ही भाग्य समजतो, आणि तमाम मोरजीवासियांचंच खरं हे भाग्य आहे।